हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार चिली चिकन। तर चिली चिकनसाठी इथे मी अर्धा किलो बोनलेस घेतलेला आहे। त्याच्यामध्ये मी इथं 1 चम्मच विनेगर टाकलेला आहे। आपण टाकणार आहोत 1 चम्मच सोया सॉस। आपण टाकणार आहोत 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट। इथे मी घेतलेला आहे 1 चम्मच मिरची पावडर, अर्धा चम्मच मिरी पावडर, 2 चमचे मैदा, 2 चमचे कॉर्नफ्लोअर हे आपण टाकणार आहोत। आता आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ आणि 1 अंड आणि आपण हे मॅरिनेट करून घेणार आहोत। मिक्सचर चिली चिकनचं हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे आपल्याला थोडा वेळ। आपलं चिली चिकनचं चिकन मॅरिनेट झालेलं आहे, आपल्याला अर्धा तास ठेवायचं आहे। हे पहा, इथे मी 2 चम्मच तेल टाकलेलं आहे आणि आता आपण चिली चिकनचं जे चिकन आहे ते सगळ्यात आधी फ्राय करून घेणार आहोत। हे चिली चिकनचं मॅरिनेट केलेलं चिकन आहे, ते बोनलेस, ते आपण आता फ्राय करून शिजवून घेऊया, मग आपण चिली चिकन बनवणार आहोत। तर आपण मीडियम फ्लेमवरती हे फ्राय करून घ्यायचं आहे। हे पहा, मीडियम गॅसवरती आपण हे छानपैकी परतणार आहे आणि शिजवून घेणार आहे। हे बोनलेस चिली चिकनसाठीचं चिकन मीडियम गॅसवरती झाकण ठेवून आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि 5 मिनिटं ह्याला मीडियम फ्लेमवरती शिजवून घेऊया। हे पहा, 5 मिनिटं झालेले आहेत। आता आपण मिक्स करून घेऊया आणि आणखीन 5 मिनिटं फक्त आपण हे चिकन शिजवून देणार आहोत। चिली चिकनचं हे लगेचच शिजतं चिकन मॅरिनेट केल्यामुळे। हे पहा, 10 मिनिटं झालेली आहेत, आपलं चिली चिकनचं चिकन तयार आहे। आता आपण हे काढून घेऊया आणि मग ह्याचे आपण चिली चिकन बनवणार आहोत। हाय व्ह्यूअर्स, आपण बनवत आहोत चिली चिकन। चिकनचं आपण चिकन पहिलेच फ्राय करून घेतलेलं आहे। तिथे मी कढई तापत ठेवली आहे, तेच कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरलेलं लसूण, बारीक चिरलेलं अद्रक, आणि हे न जळता आपण हाय फ्लेमवरती ह्याला भाजणार आहोत। ह्याला जाळायचं नाहीये, बिलकुल पण करपवायचं नाहीये। पहा, आलं आणि लसूण थोडासा फ्राय झालेला आहे। तर इथं आपण चौकोनी शिमला मिर्च आणि कांदा कट केलाय, तो टाकायचा आहे आपण आणि तो ह्याच्यात छानपैकी फ्राय करायचा। हाय फ्लेमवरच करायचा आहे। जर तुमच्याकडे थोडासा कोबी असेल तो कोबी लांब चिरलेला थोडासा कोबी टाकूया। आता आपण ह्याच्यात थोडासा सोया सॉस टाकणार आहोत, 1 चम्मच, थोडासा चिली सॉस टाकायचा आहे, 1 चम्मच, आता थोडीशी काळी मिरी पूड, थोडंसं मीठ, थोडंसं हलकंसं मीठ टाकायचं आहे कारण ऑलरेडी सॉसमध्ये मीठ असतं। थोडीशी आपण ह्याच्यात कांदा पात टाकूया। भाज्या जास्त ओव्हरकुक करायच्या नाहीये। आता आपण ह्याच्यामध्ये जे तळलेलं चिकन आहे ते टाकत आहोत। हे चिली चिकन आहे, मोठे मोठे पीसेस आहेत, हे एकमेकांना चिकटलेलं आहे थोडंसं।
आता आपण हे पटकन मिक्स करूया. आता हे आहे चिली चिकन ड्राय. हे जे आपलं तयार झालेलं आहे हे चिली चिकन ड्राय आहे. हे तुम्ही असंच सर्व करू शकता. ह्याला बोलतात चिली चिकन ड्राय. हे आपण थोडंसं सर्व करूया आणि मग मी तुम्हाला दाखवते की ग्रेव्ही कशी करायची आहे. फक्त हे आपण थोडंसं साईडला काढून घेऊया थोडंसं ह्याच्यातलं, म्हणजे तुम्हाला कळेल की ड्राय काय आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत, रेडीमेड मिक्स मिळतं चिलीचं, पनीर चिली म्हणून. तर त्याची आपण थोडंसं ह्याच्यात प्युरी टाकणार आहोत आणि मिक्स करणार आहोत. तर हे रेडीमेड मी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये पनीर चिल्लीचं मिक्सचर. आणि आता आपण हे पटपट हलवलं. हे पहा कॉर्नफ्लॉवर आहे ह्याच्यात. तर हे कसं अटलेलं आहे बघू शकता तुम्ही, थिकनेस आलेली आहे. हे रेडीमेड मिळतं, जास्त महाग नाही, 10 रुपयाला मिळतं. त्याच्यात 4-5 जणांचा आरामशीर बनून होईल. हे पहा आता आपण ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. पाहिजे तर थोडीशी कांदा पात टाकू शकता वरती एक्स्ट्रा. आता हे मी तुम्हाला सर्व करून दाखवते की चिकन चिली ड्राय आणि विथ ग्रेव्ही. हे पहा, हे आहे आपले चिली चिकन विथ ग्रेव्ही. बघू शकता तुम्हाला मी जवळून दाखवते, गरम गरम वाफा निघत आहेत. आणि हे आहे आपलं चिली चिकन ड्राय. हे आहे ड्रायवालं चिली चिकन ड्राय आणि चिली चिकन विथ ग्रेव्ही. ह्याच्यावरती थोडीशी शाईन आहे कॉर्नफ्लोअरमुळे, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला पूर्ण प्लेट दाखवते जवळून. हे पहा ड्रायमध्ये बिलकुल पण लिक्विड नाही आहे, पूर्णपणे ड्राय आहे हे. आणि आहे ग्रेव्ही. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.